हॅलो स्टुडंट, वेलकम. बघा, आज आपण पाहणार आहे आणखी एक न्यू पॉइंट जो असणार आहे अल्काइल हलाइड या युनिट मधला. आपला जो काही चॅप्टर आहे स्टार्ट केलेला आपण तो आहे अल्काइल हलाइड. ओके, किंवा त्याला दुसऱ्या भाषेमध्ये आपण त्याला म्हणतो हॅलो अल्केन. ओके, हॅलो अल्केन सुद्धा आपण त्याला म्हणतो. सो ना हा जो काही चॅप्टर आहे तर याच्यामध्ये आपण सॅडमेयर रिएक्शन पाहिले, फिंगरस्टेन रिएक्शन पाहिले, त्याच्यानंतर स्वॉर्ट्स रिएक्शन पाहिली, हाऊ टू प्रिपेअर द अल्काइल हलाइड बाय युजिंग द अल्कोहोल, हाऊ टू प्रिपेअर द अल्काइल हलाइड बाय युजिंग थायोनिल क्लोराइड. ओके, हाऊ टू प्रिपेअर द अल्कोहोल बाय युजिंग अ फॉस्फरस ट्रायक्लोराइड, फॉस्फरस पेंटाक्लोराइड. ओके, या सर्व मेथड थ्रू आपण काय केलंय, आपण अल्काइल हलाइड प्रिपेअर केले. बट नाउ टुडे वी विल डिस्कस अबाउट द न्यू पॉइंट. सो द पॉइंट नेम ऑफ दैट is physical properties. Physical properties of alkyl halide. Physical properties of alkyl halide. आता फिजिकल प्रॉपर्टीज आहेत काय? नॉर्मली ह्या फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे त्याचे भौतिक गुणधर्म आपण त्याला शुद्ध मराठीमध्ये म्हणू शकतो. सो ना फिजिकल प्रॉपर्टीज ह्या असतात. नॉर्मली तो अपीअरन्स काय होतो, तो कसा दिसतो, त्याचा स्मेल काय आहे. ओके, ऑर्डर, कलर किंवा आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अल्काइल हलाइडला आपण डिवाइड करू शकतो. सो त्याचा अपीअरन्स असेल, ऑर्डर असेल, कलर असेल. ओके, सो नाव हे जे काही मेजर 3-4 पॉइंट असतात याच्या बेसिसवर आपण त्यांना क्लासिफाय करतो. बट आपल्याला फिजिकल प्रॉपर्टीज पाहायचंय. सो नाव त्याचे पॉइंट असणार आहे. दॅट इज फर्स्ट, that is a point, nature of bond between carbon and halide. X म्हणजे काय? X म्हणजे तुमचे हलाइड ऍटम म्हणजे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन. आपल्याला माहित आहे की हे आपली जी 17 नंबरची फॅमिली आहे पिरियोडिक टेबल मधली, तर या सर्वांचे हे काय आहेत, हलाइड ऍटम आहेत. फिर कल, बाहर, आई, आत्मा. आत्मा मीन ऍसिडाइन. सो आपण कन्सिडर करत नाही बिकॉज इट इज अ रेडिओएक्टिव्ह. मग X म्हणजे काय? फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन. फ्लोरीनचा ऍटॉमिक नंबर असतो 9, क्लोरीनचा असतो 17, ब्रोमीनचा असतो 35 आणि आयोडीनचा असतो 53. सो नाउ दॅट इज द ऍटॉमिक नंबर ऑफ दॅट all the halides atoms which are present in a 17 number family. So today we will discuss about the first point, nature of bond between CX. हा जो काही कार्बन आणि हलाइड मधला जो काही बॉन्ड आहे याचं नेचर पाहायचंय. ओके, सो नाउ आता अल्काइल हलाइड म्हटल्यानंतर खूप सारे मॉलिक्यूल असतील. मग प्रत्येकामध्ये आपल्याला माहिती आहे अल्काइल हलाइड मीन्स दोज हायड्रोकार्बन इन विच वन ऑफ द हायड्रोजन इज रिप्लेस्ड बाय हलाइड ॲटम, है ना. इथं हा जो काही मिथेन होता, हा मिथेन जो काही होता तुमचा, तर या मिथेन मधला काय केलाय तुम्ही, एक हायड्रोजन जो होता हा रिमूव्ह केला आणि त्याच्या रिप्लेसमेंट मध्ये कुठलाही एखादा हलाइड ॲटम टाकला. तुम्ही फ्लोरीन टाकू शकता, क्लोरीन टाकू शकता, ब्रोमीन किंवा ऍज वेल एज आयोडीन सुद्धा तुम्ही काय करू शकता, रिप्लेस करू शकता. सर हा जो काही बॉन्ड असणार आहे तुमचा, हा असणार आहे आणि याचा आपल्याला नेचर पाहायचं आहे. ओके, बट वी ऑल्सो नो that is the nature of a bond between halide atom and carbon is that is like that. इथं तुम्ही फ्लोरीन, क्लोरीन काही पण ठेवू शकता. जसं मी एक्झाम्पल घेतो, हा झाला माझा एक बेसिक मॉलिक्यूल अल्काइल हलाइडचा. मी इथं CH3 आणि एक फ्लोरीन घेऊ शकतो, CH3F म्हणजे हा असेल माझा फ्लोरो मिथेन. दुसरा असणार आहे माझा, सो नाउ सेकंड CH3Br, क्लोरीन घेऊ आपण पहिले. सो नाउ दॅट इज Cl, दॅट इज क्लोरो मिथेन. थर्ड वाला असणार आहे माझा CH3Br, दॅट इज ब्रोमो मिथेन. आणि लास्ट वाला माझा असणार आहे दॅट इज आयोडीन, दॅट इज आयोडो मिथेन. मी मुद्दाम तिथं थोडे जे काही हलाइड ॲटम आहेत हे थोडे एकमेकाच्या दूर घेतलेले आहेत. सो नाउ दॅट इज माय फ्लोरोमिथेन, क्लोरोमिथेन, ब्रोमो as well as iodomethane. That is my 4 molecule. So now today we will discuss about that how they show the different physical properties. So now first point, that is the nature of a bond between CX. हा जो काही हलाइड ॲटम आहे, हलाइड हे सर्व हलाइड ॲटम आहे, ब्रोमीन, आयोडीन यांचा आणि कार्बन मधला जो काही बॉन्ड आहे ऍक्च्युअल मध्ये CH3 कसा असतो,
हा या तऱ्हेने असतो. हे हायड्रोजन बाजूला असतात आणि ऍक्च्युअल मध्ये बॉन्ड कोणासोबत असतो तिथं कार्बन सोबत. तर हा जो काही बॉन्ड आहे कार्बनच्या ऍटम सोबतचा इट इज अ पोलर इन नेचर. सो नाउ CX बॉन्ड इन अल्काइल हलाइड शो पोलॅरिटी. असा एखादा तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. बघा क्वेश्चन कसा येणार आहे, राईट नोट ऑन नेचर ऑफ बॉन्ड बिटवीन CX. या कार्बन आणि हलाइडचा जो काही बॉन्ड आहे त्याच्याबद्दल लिहा किंवा एक्सप्लेन द नेचर ऑफ CX बॉन्ड. राईट नोट ऑन द पोलॅरिटी ऑफ CX बॉन्ड. असं तुम्हाला काहीतरी येऊ शकतं. मग काय काय पॉइंट लिहायचे, 2 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारू शकतात ते. सो नाउ त्यावेळेस काय लिहावं लागणार आहे तुम्हाला, CH bond in alkyl halide show polarity. Okay. So second, because the unequal sharing of bond paired electron खूप इम्पॉर्टंट आहे. अनइक्वल शेअरिंग ऑफ अ बॉन्ड पेअर्ड इलेक्ट्रॉन. हे जे काही अनइक्वल शेअरिंग आहे बॉन्ड पेअर्ड इलेक्ट्रॉनचं, याच्यामुळे हे कसं आहे, आता आपल्याला माहित आहे कुठलाही जो काही बॉन्ड फॉर्म होतो कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म होतो, दॅट इज अवर कोव्हॅलंट बॉन्ड. सो हा कोव्हॅलंट बॉन्ड एक असेल तिथं फ्लोरीनचा इलेक्ट्रॉन, एक असेल कार्बनचा, इथं एक असेल क्लोरीनचा इलेक्ट्रॉन, एक असेल कार्बनचा, इथे एक असेल ब्रोमीनचा इलेक्ट्रॉन, एक असेल कार्बनचा, आणि इथे एक असेल आयोडीन आणि एक असेल कार्बनचा. म्हणजे कुठलाही बॉन्ड फॉर्म होतो तर त्यावेळेस एक कार्बनने इलेक्ट्रॉन दिलेला असेल आणि एक फ्लोरीनने इलेक्ट्रॉन दिलेला असेल. बट वी ऑल्सो नो दॅट द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ फ्लोरीन इज 4.0. electronegativity of chlorine that is 3.0, electronegativity of bromine that is 2.8, and electronegativity of iodine that is 2.5. that is okay. I think iodine दिसत आहे का नाही दिसत आहे मला बघू द्या पहिले एकदा, व्हिडिओ मध्ये दिसतोय. So now that is the electronegativity of iodine that is 2.5. So we also know that, but we also know that the electronegativity of carbon is always 2.5. कार्बनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कशी आहे, that is 2.5. Hence the electronegativity of carbon is 2.5, which is a minimum as compared to the halide atom. So now fluorine having the more electronegativity. If fluorine having a more electronegativity, so fluorine can attract the shared paired electron toward itself. Fluorine can attract the shared paired electron toward itself and carry a partial negative charge which is represented by delta U. And carbon carry a partially positive charge. काय म्हटलंय मी आता की फ्लोरीन काय करतो, एक इलेक्ट्रॉन शेअर करतो, कार्बन सुद्धा एक इलेक्ट्रॉन शेअर करतो, आणि इथं एका एकाने एक एक इलेक्ट्रॉन शेअर केला म्हणजे हे 2 इलेक्ट्रॉन काय झाले तुमचे बॉन्ड पेअर्ड इलेक्ट्रॉन. आता फ्लोरीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कशी आहे, जास्त आहे. किती आहे ती 4.0, आणि कार्बनची किती आहे 2.5. सो कार्बन पेक्षा फ्लोरीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे. and इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी म्हणजे काय हे आपल्याला माहित आहे. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी means the tendency to attract bond pair electrons towards itself. खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे, खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे. फ्लोरीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असल्यामुळे, फ्लोरीनची पॉवर जास्त असल्यामुळे हे जे काही इलेक्ट्रॉन आहे हे कोणाकडे मायग्रेट होतील, सरकतील, हे थोडेसे पार्शियली सरकल्या जातील फ्लोरीनकडे. आलं लक्षात. सेम क्लोरीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे कार्बन पेक्षा. कार्बनची तर 2.5 आहे ना, सर्व कार्बनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सेम असते, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी चेंज होत नसते. सो एक ध्यानात ठेवायचं, फ्लोरीनची 4.0, क्लोरीनची 3.0, म्हणजे कार्बन पेक्षा क्लोरीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे. म्हणजे हे जे काही शेअर्ड पेअर्ड इलेक्ट्रॉन आहेत हे कोणाकडे डायव्हर्ट होतील, हे होतील क्लोरीनकडे. म्हणजे क्लोरीन वरती पार्शियल निगेटिव्ह, कार्बन वरती पार्शियल पॉझिटिव्ह. सेम कार्बनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी 2.5, ब्रोमीनची कमी, त्यामुळे शेअर्ड पेअर्ड इलेक्ट्रॉन कोणाकडे डायव्हर्ट होतील, ब्रोमीनकडे. ब्रोमीन कॅरी अ पार्शियल निगेटिव्ह चार्ज and carbon carry a partial positive charge. So now also iodine there is, आता थोडंसं एक ध्यानात ठेवायचं, इथं कार्बनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी 2.5 आहे
आणि आयोडीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सुद्धा 2.5 आहे. इफ बोथ द ॲटम हॅव्हिंग सेम इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी बट वी ऑल्सो नो दॅट the number of electron towards the iodine which is more as compared to the carbon. So या कार्बन पेक्षा आयोडीन कडे कसे आहेत, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन कसे आहेत, जास्त आहे. इफ मोर द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन टुवर्ड्स द आयोडीन, सो आयोडीन कॅरी अ पार्शियल निगेटिव्ह चार्ज and carbon carry a partial positive charge. Okay, so now partial negative charge, partial positive charge. So on the basis of that concept, we can say that the dipole moment is which is represented by mu, that is the R into Q. The distance between two atoms and the charge carries by these two atoms. So यांचं जे काही मल्टिप्लिकेशन आहे याला म्हणतो आपण डायपोल मोमेंट, म्यू which is represented by dipole moment. That is our dipole moment. R is the distance between atom, distance between two atoms, and Q is the product of charge. आता प्रोडक्ट ऑफ चार्ज काय आहे, ओके, डिस्टन्स बिटवीन टू एटम अँड प्रोडक्ट ऑफ अ चार्ज. आता ही जी काही डायपोल मोमेंट आहे, ही डायपोल मोमेंट हे ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे बघा बुक मध्ये. सो ना फ्लोरीन जो काही असेल, मिथाइल फ्लोराइड CH3F, दॅट इज CH3 Cl CH3 Br आणि लास्टला असेल तुमचा CH3I. म्हणजे फ्लोरोमिथेन याची जी काही डायपोल मोमेंट असणार आहे ती असणार आहे 1.84. क्लोरोमिथेन याची जी काही डायपोल मोमेंट असणार आहे ती असणार आहे 1.86. ब्रोमोमिथेन याची जी काही डायपोल मोमेंट असणार आहे दॅट इज 1.83, म्हणजे 1.8 हे काय कॉन्स्टंट आहे. आणि फक्त लास्टला डायपोल मोमेंट कशी चेंज होऊन राहिली, ती होऊन राहिली 1.63 समथिंग. ओके, सो ही आहे डायपोल मोमेंट. सो नाउ दॅट इज द डायपोल मोमेंट. Dipole moment of fluoromethane, that is 1.84. Dipole moment of chloromethane that is 1.86. Dipole moment of bromomethane that is 1.83, and that is the dipole moment of iodomethane that is 1.63. कारण आपल्याला माहित आहे इथं आयोडीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कमी आहे, म्हणजे ऑफकोर्स तिथं जो काही चार्ज असणार आहे तो सुद्धा कमी असणार आहे, म्हणजे त्याचा डायपोल मोमेंट कसं असणार आहे, कमी असणार आहे. But if we observe that the fluoromethane, so fluorine carry a higher electronegativity, fluorine having higher electronegativity, carrying enough nahi titha, so fluorine having a higher electronegativity as compared to all the halide atom. कारण halide atom ची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. हा जो काही बॉक्स असणार आहे हा पुन्हा लाइफ टाइम ध्यानात ठेवायचा, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. So now that is 4.0, that is 3.0, that is 2.8 and that is 2.5. That's the electronegativity. हे आहे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. हे काय आहे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. आय थिंक दिसतंय का नाही बघू द्या मला. सो नाव आहे तो. सो नाव दॅट्स द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. फ्लोरीन हॅव्हिंग 4.0, फ्लोरीन हॅव्हिंग 3.0, ब्रोमीन हॅव्हिंग 2.8 and iodine having 2.5. If more the electronegativity, more is the dipole moment, because the value of Q which is increases. If the value of Q increases, so dipole moment which is also increases. Dipole moment which is represented by mu, while R is the distance between two atoms, that is positive and negative यांच्यामधलं distance असणार आहे, आणि त्याच्यानंतर काय असणार आहे तिथं प्रोडक्ट ऑफ अ चार्ज. सो नाउ नेक्स्ट पॉइंट. मग आता नेचर ऑफ अ बॉन्ड बिटवीन CH. सो तिथं तुम्ही सांगू शकता CH bond in alkyl halide show polarity because the unequal sharing of a bond, paired electron. Third point, halide atoms. So now halide atoms having higher electronegativity, hence they carry partial negative charge, hence they carry partial negative charge, and carbon carry partial positive charge. Carbon carry partial positive charge. So now as well as हे आपण एवढंच नाही तर आपण आणखी खूप साऱ्या गोष्टी तिथं सांगू शकतो, जसं
बॉन्ड लेंथ. ओके, आता नेचर ऑफ अ बॉन्ड बिटवीन CH जर आली तर तुम्हाला बॉन्ड लेंथ द्यायची. ही बॉन्ड लेंथ असणार आहे पिकोमीटर मध्ये. बॉन्ड लेंथ. ओके, बॉन्ड लेंथ. आता ही बॉन्ड लेंथ काय, जसं आता आपला फ्लोरोमिथेन असेल, दॅट इज अवर फ्लोरोमिथेन, दॅट इज अवर फ्लोरोमिथेन, दॅट इज अवर ब्रोमोमिथेन आणि दॅट इज अवर आयोडोमिथेन. ओके, सो एक ध्यानात ठेवायचं, जसा बॉन्ड लेंथ असेल म्हणजे जो काही पहिला बॉन्ड लेंथ आहे ही असणार आहे तुमची 139 पिकोमीटर, त्याच्यानंतर ही असणार आहे तुमची 178, मी इथं लिहितो 178 पिकोमीटर, त्याच्यानंतर ही असणार आहे 193, ब्रोमोमिथेनची 193 आणि आयोडोमिथेनची असणार 215 पिकोमीटर. ओके, 215 हे सर्व पिकोमीटर मध्ये आहेत. ओके, सो नाव हे सिंपल तुम्ही बॉन्ड लेंथ तिथं शो करू शकता. ओके, इथं लिहून घ्या वाटल्यास तुम्हाला जर वाटत असेल तर, कारण इथं आपण हेडिंग टाकलेलं आहे. सो नाव दॅट इज अ CH3, दॅट इज फ्लोरोमिथेन, दॅट इज 138 पिकोमीटर किंवा 39 पिकोमीटर तुम्ही त्याला म्हणू शकता सिंपल मध्ये. नेक्स्ट that is CH3Cl, that is 178 picometer, that is again CH3Br, that is 193, and that is CH3 iodine, so now 214. So now that is the bond length. आणखी इथे एक पॉइंट लिहू शकता लास्ट वाला. सो नाव हा 4th नंबरचा पॉइंट आहे. द बॉन्ड लेंथ इन अ पिकोमीटर. सर्वांचं बॉन्ड लेंथ कशामध्ये आहे रे बाबा? सो नाव दॅट इज अवर पिकोमीटर मध्ये आहे. ऑल द बॉन्ड लेंथ्स इन अ पिकोमीटर. हा डायपोल मोमेंटचा तुम्ही पॉइंट टाकू शकता. 5th नंबरचा पॉइंट, बॉन्ड लेंथ लाईक दिस अँड डायपोल मोमेंट लाईक दिस. सो नाव दॅट इज अवर डायपोल मोमेंट. दॅट इज अवर डायपोल मोमेंट. डायपोल मोमेंट, that is our dipole moment. So now 5th point, as we move down the group, bond length between bond length, so now bond length also increases. जसं जसं आपण मूव होऊन पुढे पुढे जाऊ त्या तऱ्हेने काय होणार आहे, बॉन्ड लेंथ इन्क्रीज होणार आहे. सो as we move down the group, bond length between methyl group means carbon and halide increases. असा एक पॉइंट लिहायचा आणि त्याच्यानंतर बॉन्ड लेंथ लिहायची. म्हणजे आपण काय करू शकतो, 5-7 पॉइंट यांच्या आरामात लिहू शकतो. ओके, आणि हा जो झाला तुमचा एक, हे झाले 5 पॉइंट आणि हा झाला 6 नंबरचा पॉइंट. कुठला? डायपोल मोमेंट ऑफ फ्लोरोमिथेन, दॅट इज 1.8. डायपोल मोमेंट ऑफ फ्लोरोमिथेन, दॅट इज 1.86. That is dipole moment of CH3Br, that is 1.83, and dipole moment of that is iodomethane, that is 1.63. Okay, या तऱ्हेने तुम्ही dipole moment देऊ शकता. आलं लक्षात? So now that is the point. Last point, that is as we move down the group. Okay, as we move down the group, आपण काय करणार आहे, काय याची जी की बॉन्ड एन्थाल्पी हे सुद्धा कॅल्क्युलेट करेल. टुडे वी विल डिस्कस अबाउट द बॉन्ड एन्थाल्पी. We also know that as the bond length increases, एक नोट करून घ्या तिथं डायरेक्ट वरती, एकदम पेजच्या एकदम वरती. ओके, रेड लाईनच्या वरती नोट. as the bond length increases, bond length increases, bond enthalpy decreases. Okay, as the bond length increases, bond enthalpy decreases. As the bond length increases, bond enthalpy decreases. As the bond length increases, bond enthalpy decreases. But first of all, today we will discuss about that is the bond enthalpy. Bond enthalpy आहे काय? The amount of energy required. The amount of energy required to break the bond between two atoms. The amount of energy required to break the bond between two atoms. दोन ऍटम मधला जर तुम्हाला बॉन्ड ब्रेक करायचा असेल तर त्याच्या वेळेस तुम्हाला जी काही एनर्जी लागते त्याला म्हणतो आपण बॉन्ड एन्थाल्पी. तर बॉन्ड एन्थाल्पी विच इज कॅल्क्युलेट इन अ दॅट इज मोल, म्हणजे किलो केजी पर मोल. केजी पर मोल मध्ये तुम्ही काढू शकता. म्हणजे तुम्हाला समजा कन्सिडर करा दोन ऍटम्स असतील तुमचे ए आणि दुसरेही असेल ए म्हणा किंवा झेड म्हणा, कुठलाही एखादा ऍटम असो. सो नाउ
या दोन ऍटम मधला जर तुम्हाला दोन ऍटम मधला जर बॉन्ड ब्रेक करायचा आहे, the amount of energy required to break the bond between one mole atoms, okay, between one mole, okay, the amount of energy required to break the bond between two atoms, okay, किंवा त्याला आपण म्हणू शकतो one mole atom मधला, to break the bond between one mole atoms. या one mole atoms मधला तुम्हाला बॉन्ड ब्रेक करायचा आहे, म्हणजे हा झाला एक बॉन्ड, तसाच A आणि Z हा एक दुसरा बॉन्ड, तसाच A आणि Z हा एक तिसरा बॉन्ड, तसाच A आणि Z हा चौथा बॉन्ड. तसे तुम्हाला किती बॉन्ड घ्यायचे आहेत? वन मोल म्हणजे काय? 6.022 into 10 raised to the power 23. एवढा बॉन्ड, एवढे सर्व तुम्हाला बॉन्ड काय करायचे? ब्रेक करायचे. 1 2 3 बॉन्ड ब्रेक नाही करायचे, तुम्हाला इन्फिनिट बॉन्ड ब्रेक करायचे. किती असणार आहे ते? 6.022 into 10 raised to the power 23. ओके, नंबर एवढे बॉन्ड्स ब्रेक करायचे. सो त्याच्यासाठी तुम्हाला काय हे लागणार आहे, तर त्याच्यासाठी एनर्जी लागणार आहे. बट वी ऑल्सो नो दॅट बॉन्ड एन्थॅल्पी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द बॉन्ड लेंथ. असं लिहू शकता तिथं. आणखी हा तुमचा असणार आहे आणखी समोरचा पॉइंट. सो नाव 7 नंबरचा पॉइंट. सो नाव 7 नंबरचा पॉइंट, बॉन्ड एन्थॅल्पी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द बॉन्ड लेंथ. म्हणजे आता हे गोष्टी वेगवेगळ्या आहेत. जेवढी जास्त बॉन्ड लेंथ असेल तेवढी बॉन्ड एन्थॅल्पी कशी असणार आहे? कमी असणार आहे. आलं का लक्षात? बॉन्ड एनर्जी, बॉन्ड एन्थॅल्पी म्हणू शकता तुम्ही त्याला. आपण नॉर्मली याला बॉन्ड एनर्जी म्हणू, कारण बॉन्ड एनर्जी, बॉन्ड एन्थॅल्पी काही म्हटलं चालतं, कारण ते बॉन्ड ब्रेक करण्यासाठी जी काही एनर्जी लागते त्याला आपण कन्सिडर करू शकतो. सो नाव बॉन्ड एन्थॅल्पी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द बॉन्ड लेंथ. म्हणजे जेवढी जास्त बॉन्ड एन्थॅल्पी तेवढी बॉन्ड लेंथ कशी असणार आहे? कमी असणार आहे. किंवा जेवढी कमी बॉन्ड लेंथ असणार आहे तेवढी जास्त तुमची बॉन्ड एनर्जी, बॉन्ड एन्थॅल्पी असणार आहे. आलं लक्षात? सो नाव आपल्याला माहिती आहे हा जो काही आपला CH3 फ्लोरीन आहे याची बॉन्ड लेंथ कशी आहे? कमी आहे. म्हणून इथं तुम्हाला 452 किलो जूल म्हणजे 452 किलो जूलची अमाऊंटची एनर्जी लागणार आहे तुम्हाला. किती लागणार आहे? The bond enthalpy which is needed to break the bond between carbon and fluorine is 452 kilojoule. While if we want to compare that is CH3Br, that is our 351. म्हणजे जसं फ्लोरीन असेल इथं, पहिला फ्लोरीन घेऊ, नंतर ब्रोमीन घेऊ, नंतर आयोडीन घेऊ. ओके, सो नाव या ठिकाणी CH3F equals to 452 kilojoule amount of energy. How many amount of energy required to break the bond? खूप इम्पॉर्टंट आहे, एक ध्यानात ठेवायचं. जेवढी जास्त बॉन्ड लेंथ तेवढी बॉन्ड एनर्जी कशी असणार आहे? कमी असणार आहे. ओके, सो नाव त्या तऱ्हेनं आणखी एक पॉइंट राहणार आहे तिथं, दॅट इज CH3, दॅट इज द Br. सो नाव दॅट इज, आता हा 452 आहे, 351 असणार आहे, तर त्याची जी काही बॉन्ड एन्थॅल्पी असणार आहे ही असणार आहे 293 किंवा 95 घेऊ शकता. आणि हा जो काही असणार आहे CH3I याची जी काही बॉन्ड एन्थॅल्पी असणार ती असणार 235 च्या आसपास. ओके, सो नाव दॅट इज अ किलोजूल. म्हणजे एक ध्यानात ठेवायचं, आपल्याला माहित आहे CH3F याची बॉन्ड लेंथ किती आहे? कमी आहे, 138. मग बॉन्ड लेंथ कमी आहे म्हणजे बॉन्ड एन्थॅल्पी किती आहे? जास्त आहे. 452, 351, 293, 235. जशी जशी बॉन्ड लेंथ इन्क्रीज होऊन राहिली बॉन्ड एन्थॅल्पी काय होऊन राहिली? डिक्रीज होऊन राहिली. ओके, सो नाव दॅट इज अवर पॉइंट. सो नाव दॅट इज अवर बॉन्ड एन्थॅल्पी. समजून राहिलं? सो नाव या तऱ्हेने हे पॉइंट असणार आहे. सो नाव राईट डाऊन ऑल द पॉइंट्स. ओके, सो नाव बॉन्ड एन्थॅल्पी याला असे डिवाइड करायचं, याला या चार्टला आणखी लिहून घ्यायचं. बॉन्ड एन्थॅल्पीज इन अल्काइल हलाइड. बॉन्ड एन्थॅल्पीज इन अल्काइल हलाइड. सो काय काय पाहिलं आपण? नेचर ऑफ CH बॉन्ड. हा जो काही बॉन्ड असतो हा पोलर असतो. इथं हलाइड ॲटमच्या ठिकाणी तुम्ही यापैकी कुठलाही ॲटम ठेवू शकता. त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज असेल, कार्बनवरती पॉझिटिव्ह चार्ज असेल. आपल्याला माहिती आहे बिकॉज द अनइक्वल शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. आपल्याला माहिती आहे पोलर बॉन्ड केव्हा फॉर्म होतो? कन्सिडर करा, हा आपला A ॲटम, हा आपला B ॲटम. या दोन्ही ॲटमने काय केला? एक एक इलेक्ट्रॉन शेअर केला. जर हे जे काही इलेक्ट्रॉन असतील हे जर सेंटरला असतील तर तो बॉन्ड पोलर नसतो. बट इफ द शेअरिंग ऑफ अ बॉन्ड पेअर इलेक्ट्रॉन इज अनइक्वली, हे अनइक्वल शेअरिंग असेल बॉन्ड पेअर इलेक्ट्रॉनचं. अनइक्वल शेअरिंग म्हणजे काय?
हे दोन्ही इलेक्ट्रॉन समजा कुठल्याही एका ऍटम कडे गेले, मे बी ज्याची ज्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असते त्याच्याचकडे जातात, हा ए ऍटम हा बी ऍटम. सो ड्यू टू अनइक्वल शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन दिस इलेक्ट्रॉन शिफ्टेड टुवर्ड्स द बी ऍटम as compared to the A. If this electron is shifted towards the B atom, electron is negative, so B atom carry a negative charge and A carry a partial positive charge. So now next, halide atoms having a higher electronegativity, so they having a negative charge and other having a positive charge. The bond length of that is alkyl halide, so now that is methyl fluoride, methyl chloride, methyl bromide, methyl iodide is like that. And as we move down the group, that is the bond length also increases. So now next point, that is the dipole moment, opaque. So now that is our dipole moment. Dipole moment what is? एक equation लिहून दिलं होतं तुम्हाला, that is R into Q. So now dipole moment equals to the distance between two atoms into the charge carries by these two atoms. One carry a partial negative charge, other carry a partial positive charge. So now dipole moment of some alkyl halide is like that. And again bond energy, the amount of energy required to break the one more bond. As the bonding increases, bond enthalpy or bond energy decreases. Okay, so now that is our point. Okay, thank you.